स्वाध्याय स्वाध्याय इयत्ता 9वी विषय भूगोल पाठ 5वा वृष्टी। प्रश्न पहिला, पुढील वर्णनावरून वृष्टीची रूपे ओळखा। अ हा तुम्ही वापरत असलेल्या पाण्याचा मूळ स्रोत आहे। कधी मुसळधार तर कधी संततधार पडतो। भारतातील बहुतेक शेती याच्यावरच अवलंबून असते। पाऊस। आ पाण्याचे सूक्ष्मकण वातावरणात तरंगत असल्याचा अनुभव येतो। यामुळे लंडनमध्ये हिवाळ्यात दुपारपर्यंत सूर्यदर्शन होत नाही। अशी स्थिती सहसा सकाळी किंवा सायंकाळनंतर अनुभवास येते। धुके। विषुववृत्तावर अशी वृष्टी कधीही होत नाही। घनस्वरूपात होणाऱ्या या वृष्टीमुळे शेतातील पिकांचे अतोनात नुकसान होते। गारपीट। भूपृष्ठावर शुभ्र कापसासारखे थर साचतात। हिवाळ्यात जम्मू काश्मीरच्या राजधानीचे ठिकाण बदलावे लागते। महाराष्ट्रात अशी वृष्टी होत नाही। हिमवृष्टी। प्रश्न दुसरा, पुढील आकृती पहा व पावसाचा प्रकार अचूक ओळखा। असा पाऊस कोणत्या प्रदेशात पडतो ते लिहा। आरोह पर्जन्य। विषुववृत्तीय प्रदेशात आरोह प्रकारचा पाऊस पडतो। आफ्रिकेतील कांगो नदीचे खोरे व दक्षिण अमेरिकेतील ॲमेझॉन नदीखोऱ्याच्या विषुववृत्तीय भागामध्ये हा पाऊस पडतो। प्रतिरोध पाऊस। पर्वताला अडल्यावर त्याला अनुसरून ऊर्ध्व दिशेला जाणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे पर्वताच्या वाऱ्याकडील बाजूवर व पर्वतमाथ्यावर प्रतिरोध पाऊस पडतो। भारतातील मोसमी वाऱ्यांपासून पडणारा पाऊस हा प्रतिरोध पाऊस आहे। प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य जगात सर्वात जास्त भागात पडतो। आवर्त पाऊस। आवर्त पाऊस समशीतोष्ण कटिबंधात जास्त प्रमाणात पडतो। प्रश्न तिसरा, आकृतींचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा। आकृती अ, आकृती ब, आकृती क। आकृती ब मध्ये डोंगराच्या कोणत्या बाजूस जास्त पाऊस पडत आहे? आकृती ब मध्ये डोंगराच्या वाऱ्याकडील बाजूस जास्त पाऊस पडत आहे। आकृती ब मधील पर्जन्यछायेचा प्रदेश छायांकित करून त्यास नाव द्या। अ व क आकृतीतील फरक कोणता? आकृती अ ही आरोह पर्जन्याची असून असा पाऊस विषुववृत्तीय प्रदेशात होतो। आकृती क ही
आवर्त पर्जन्याची असून असा पाऊस समशीतोष्ण कटिबंधात पडतो. वादळी वारे व पूर ही परिस्थिती कोणकोणत्या पावसाशी संबंधित आहे? वादळी वारे व पूर ही परिस्थिती आवर्त पावसाशी संबंधित आहे. सिंगापूरला यापैकी कोणत्या प्रकारचा पाऊस पडत असावा? सिंगापूर हा देश विषुववृत्तापासून खूपच जवळ आहे. विषुववृत्तीय भागात आरोह प्रकारचा पाऊस पडतो. त्यामुळे सिंगापूर या देशात आरोह प्रकारचा पाऊस पडत असावा. प्रश्न 4. वेगळा घटक ओळखा. प्रतिरोध पाऊस, आम्ल पाऊस, आवर्त पाऊस, अभिसरण पाऊस. वेगळा घटक आम्ल पाऊस. हिमवर्षाव, पाऊस, गारपीट, दवबिंदू. वेगळा घटक दवबिंदू. तापमापक, पर्जन्यमापक, वातदिशादर्शक, मोजपात्र. वेगळा घटक मोजपात्र. प्रश्न 5. थोडक्यात उत्तरे लिहा. पृथ्वीवर कोणकोणत्या स्वरूपात वृष्टी होते? ढगातून जमिनीकडे द्रवरूपात किंवा घनरूपात होणारा पाण्याचा वर्षाव म्हणजे वृष्टी होय. पृथ्वीवर पाऊस हिम, गारा, धुके व दहिवर इत्यादी स्वरूपात वृष्टी होते. पर्जन्य छायेच्या प्रदेशात पावसाचे प्रमाण कसे असावे? पर्जन्य छायेच्या प्रदेशात वाहणारे वारे कोरडे असते. त्यांची बाष्पधारण क्षमता ही जास्त असते. त्यामुळे या भागात पावसाचे प्रमाण खूपच कमी असते. म्हणूनच हा प्रदेश पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. कोणत्या प्रकारचा पाऊस जगात सर्वाधिक भागात पडतो? का? प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य जगात सर्वात जास्त भागात पडतो. पृथ्वीचा सुमारे 70% भूपृष्ठ पाण्याने व्यापलेला असून बाष्पयुक्त वारे समुद्राकडून जमिनीकडे वाहण्याचे प्रमाण जगात जास्त आहे. भूपृष्ठावर अनेक पर्वतरांगा आहेत. या पर्वतरांगांना बाष्पयुक्त वारे अडते व पर्वताच्या अडथळ्यामुळे असे वारे वर वर जाते, सांद्रीभवन होते व पाऊस पडतो. या पावसाचे क्षेत्र जगात सर्वत्र व विशाल आहे. या तुलनेत आरोह पाऊस फक्त विषुववृत्तीय प्रदेशात व आवर्त पाऊस प्रामुख्याने समशीतोष्ण कटिबंधातच पडतो. म्हणून प्रतिरोध पाऊस जगात सर्वाधिक प्रमाणात आढळतो. भूपृष्ठालगतच्या वातावरणात सांद्रीभवन झाल्यास कोणकोणते जलाविष्कार दिसून येतात? भूपृष्ठालगतच्या वातावरणात सांद्रीभवन झाल्यास धुके, दव व दहिवर हे जलाविष्कार दिसून येतात. पर्जन्यमापन करताना कोणती काळजी घ्यावी? पर्जन्यमापन करताना खालीलप्रमाणे काळजी घ्यावी. 1. पर्जन्यमापक हा
30 सेंटीमीटर उंच चौथऱ्यावर व उघड्यावर ठेवला पाहिजे. 2. पावसाचे पाणी पर्जन्यमापकात जमा करताना त्यात कोणताही अडथळा येता कामा नये. 3. प्रदेशातील पावसाचे प्रमाण जास्त असल्यास पर्जन्याची नोंद दर 3 तासांनी घेणे आवश्यक आहे. प्रश्न 6. फरक स्पष्ट करा. अ. दव आणि दहीवर. दव दहीवर. भूपृष्ठानजीक सांद्रीभवन क्रिया घडल्यास दव पाहायला मिळते. भूपृष्ठालगतचे तापमान गोठणबिंदूच्या खाली गेले तर दहीवर पाहायला मिळते. भूपृष्ठानजीक हवेचा अतिथंड वस्तूंशी संपर्क आल्यास थंड वस्तूच्या पृष्ठभागावर जलबिंदू जमतात, यालाच दवबिंदू म्हणतात. हवेचे तापमान 0°C पेक्षा कमी झाल्यास वस्तूंच्या पृष्ठभागावर चिकटलेले दवबिंदू गोठतात. या गोठलेल्या दवबिंदूंना दहीवर म्हणतात. दव हे प्रामुख्याने सांद्रीभवन क्रियेमुळे तयार होते. दहीवर हे प्रामुख्याने संप्लवन क्रियेमुळे तयार होते. आ. हिम आणि गारा. हिम, गारा. संप्लवन क्रियेमुळे हिम तयार होतात. हवेच्या ऊर्ध्वगामी प्रवाहामुळे बर्फाचे समकेंद्री थर साचून गारा तयार होतात. हिम हे प्रामुख्याने हिवाळ्यात बनतात. गारा या प्रामुख्याने उन्हाळ्यात बनतात. हवेतील बाष्पाचा अतिथंड हवेशी संपर्क झाल्यास हिम तयार होतात. अतिउष्णता आणि जास्त आर्द्रता यामुळे ऊर्ध्वगामी प्रवाहातून गारा तयार होतात. हिमातील हिमकण सुटे असतात. गारेतील जलकणांचे घनीभवन समकेंद्री असते. घनरूपी हिमकणांच्या वृष्टीला हिमवृष्टी म्हणतात. समकेंद्री घनीभवनाने मोठ्या झालेल्या गारा गुरुत्वाकर्षणामुळे वेगाने जमिनीवर पडतात, त्यास गारपीट म्हणतात. हिमवृष्टीतील हिम हे पांढरे, अपारदर्शक व भुसभुशीत असतात. गारा टणक व मोठ्या असतात. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करण्यास व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.